हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. आज मी तुम्हाला स्नॅक्समधला एक प्रकार दाखवणार आहे, गार्लिक ब्रेड विथ कोकोनट मसाला. सो आपण त्याचं साहित्य बघून घेऊया. त्याच्यासाठी मी ब्रेड स्लाइसेस घेतले आहेत आणि त्याचे हार्ड साईड्स जे आहेत कडा त्या कट करून घेतल्या आहेत. क्रश गार्लिक घेतलं आहे, चिली फ्लेक्स घेतले आहेत, चीज घेतलं आहे किसून, बटर घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून, ओरेगॅनो घेतलं आहे फ्लेवरसाठी आणि ही सुकी नारळाची चटणी घेतली आहे. आपल्या कोकणातल्या साठवणुकीतल्या चटणीतला एक प्रकार आहे आणि आज मी ह्या गार्लिक ब्रेडबरोबर ही सुकी नारळाची चटणी वापरणार आहे. त्यांनी त्याला खूप छान टँजी आणि स्पायसी टेस्ट येते. चला तर मग आता आपण याची पुढची कृती बघूया. सुरुवातीला आधी आपल्याला बटरमध्ये सगळं मिश्रण तयार करून घेतलं आहे, घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी इथे सुरुवातीला बटरमध्ये क्रश गार्लिक घालून घेते. गार्लिक ब्रेड असल्यामुळे आपल्याला भरपूर लसूण घ्यायचे आणि ती छान बारीक चिरून घ्यायचे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करते, त्याने त्याला खूप छान कलर पण येतो आणि फ्लेवर पण येतो. थोडंसं स्पायसी टेस्टसाठी इथे मी चिली फ्लेक्स ॲड करते. आता हे छान सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बटर शक्यतो नॉर्मल टेम्परेचरचं जर घेतलं तर आपल्याला हे मिक्स करायला पण इझी होतं. आता ब्रेडला आपण हे सगळं स्प्रेड करून घेऊया. सुरुवातीला आपण दोन ब्रेड स्लाइसेस घेतले आणि त्याला हे जे आपण बटरमध्ये सगळं मिश्रण तयार करून घेतलं आहे ते छान कोट करून घ्यायचं आहे. ब्रेडच्या दोन्ही स्लाइसेसना लावून घ्यायचं आहे. आता मी एका स्लाइसला लावून घेते. हे जेवढं आपण छान स्प्रेड करू ते प्रत्येक बाईटला आपल्याला खाताना त्याची छान टेस्ट येते. आता दुसऱ्या स्लाइसला पण मी हे सगळं छान स्प्रेड करून घेते. ह्याच्यामध्ये मिश्रणामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे जर तुम्हाला आणि काही गोष्टी ॲड करायच्या असतील तर करू शकता, पण मी इथे गार्लिक ब्रेड जो दाखवते त्याच्यामध्ये हे मिनिमम एवढे जरी आपण फ्लेवर्स ॲड केले तरी खूप छान टेस्ट येते. आता ह्याच्यामध्ये आपण किसून घेतलेलं चीज घालते, मस्त सगळीकडे पसरायचं आहे. लहान मुलांच्या अगदी आवडीचा प्रकार आहे आणि आम्ही इथे कोकणात जी राहतो माणसं तर ती सगळी ही जी का मोठ्या मोठ्या सिटीमध्ये जी आपण डॉमिनोज म्हणा, मॅकडॉनल्ड्स म्हणा, इथे जे सगळे गार्लिक ब्रेड मिळतात तिथून आम्ही खूप किलोमीटर लांब राहतो, त्याच्यामुळे आम्ही आमच्या मुलांना घरीच करून खायला घालतो. आता इथे मी थोडंसं परत कोरिएंडर आणि हे ओरेगॅनो जे आहे ते मी फ्लेवरसाठी ॲड करते. आता ब्रेडने आपण कवर करूया आणि सुरुवातीला हे टॉपला सुद्धा आपण जी साईड ह्याला तव्यावर घालणार आहोत शॅलो फ्राय करण्यासाठी त्या साईडला पण थोडंसं लावून घेते. याची कारणं दोन, कलर पण खूप छान येतो आणि तव्याला चिकटतही नाही. ते मी तवा गरम करत ठेवला आहे आणि त्याच्यावर आता मी बटर लावलेली जी ब्रेडची साईड आहे ती सुरुवातीला घालते आणि मग आपल्याला हे टॉपला पण थोडंसं बटर कवर करून घ्यायचं आहे. इथे पण आपण हे थोडं स्प्रेड करून घेऊया बटर आणि 2 ते 3 मिनटासाठी स्लो फ्लेमवर हे मस्त ती एक साईड जी आपण घातली ती छान ब्राऊन कलरची होईपर्यंत आपण ठेवून घेऊया आणि जास्त वेळ लागत नाही, 2 मिनटामध्ये लगेचच ती ब्राऊन होते साईड. वाव, मस्त त्याला कलर आला आहे, टेक्स्चर पण खूप छान येतं कुरकुरीत. आता परत दुसऱ्या बाजूने परतून घेतल्यानंतर झाकून ठेवून 1-2 मिनटांनी हे आपण काढून घेऊया, मग रेडी होईल. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. तुम्ही ॲज इट इज खाल्लं तरी खूप छान लागतं, पण याच्यामध्ये माझ्या आवडीचा फ्लेवर जो आहे कोकोनट मसाला तो मी लावून घेते. त्याने त्याला खूप छान स्पायसी टेस्ट येते आणि ही जी चटणी जी आहे ती टँजी पण असते आणि स्पायसी पण असते आणि याच्यामध्ये पण गार्लिक असतंच, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते या गार्लिक ब्रेडला. आता तुम्हाला हवे त्या आकाराचं तुम्ही कट करू शकता, तुम्हाला जसं आवडेल त्या शेपमध्ये मी कट करून घेते आणि सर्व करून घेते. तुम्ही पण करून बघा आणि मला नक्की कमेंट करून कळवा.